पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. कुसूर नारकरवाडी इथं सरकारी रस्त्यावर खासगी व्यक्तीनं अतिक्रमण केलंय. याला प्रशासन पाठीशी घालत असल्याचा स्थानिक ग्रामस्थांनी आरोप केलाय. कुसूर येथील नारकरवाडी इथं जाण्यासाठी रस्ता आहे, मात्र या रस्त्यावर एका खासगी व्यक्तीनं अतिक्रमण केलंय. त्यामुळे या वाडीत दळणवळण करण्यासाठी गैरसोय होते. या संदर्भात येथील ग्रामस्थांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केला, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष झालंय असा आरोप आहे. शासनानं आता लक्ष दिलं नाही तर उपोषण छेडणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. आमच्या ह्या रोडला अतिक्रमण झालेलं आहे. अतिक्रमण संदर्भात आणि 2 गुंठे जमीन आम्ही बक्षीसपत्र मंदिरासाठी केलेली आहे. त्या तिथे पण अतिक्रमण बाजूला केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही 2021ला अर्ज ग्रामपंचायतीला दिला, BDOला दिला, तहसीलदाराकडे दिला. हे असे रिस्ते पण अजून आम्हाला काही न्याय मिळाला नाही. आणि त्या रोड तिथून अपुरा पडतो म्हणून दुसऱ्याच्या जमिनीतून रोड दाखवला आहे. आता बाजूला सुरेश नारकर यांची जमीन आहे, तर त्याच्या तिथून रोड तिथे दाखवला आहे. कारण आता तो रोड कमी पडणार ना, ते अतिक्रमण केल्यामुळे साईडला जागा कमी पडते. आता ते दगडसुद्धा चोरीला गेलेत. आम्ही आता सप्टेंबरला आलो तेव्हा ते सर्व उपसून गेलो होतो. 3 दगड ग्रामपंचायतीच्या मार्फत आम्हाला ते मिळाले होते. 50 फूट आम्हाला तिथून तिथपर्यंत 50 फूट बांधकाम मिळाला होता सेकंड रिपेअरला. मग त्याचे दगड आता तिथं दिसतच नाही. आता आम्ही खोदतोय ते दगडच नाही तिथे. मग ग्रामपंचायत आम्हाला काही लक्षच देत नाही. आमच्यावर ग्रामपंचायत अत्याचार करते. आम्हाला त्यांनी न्याय नाही दिला तर आम्ही उपोषणाला बसू. जे काय असेल पुढची कारवाई ते आम्ही करू. या संदर्भात आम्ही सगळे एक आहोत. किती वर्ष हा लढा चालू आहे आणि नेमकं प्रशासनाकडून काय प्रतिसाद? 17/9/21ला ग्रामपंचायतीला पहिला अर्ज दिला आणि 19/5 आम्ही ह्याला 22ला BDOला अर्ज दिला. आणि तिथपासून अर्ज किंवा मी मग काय नाही काय रिटर्न फाईल वगैरे काय नाही काय मी मारतच असतो, काय नाही काय मागतच असतो. पण ती सरळ उत्तरं आणि आम्हाला वेळेवर काही देतच नाही. ग्रामपंचायत आमच्या बाबतीत काहीच निर्णय घेत नाही. आता दगडच चोरले ग्रामपंचायतीने. त्याने दगड दिले वरून त्याने जर चोरले असतील तर हे आम्हाला पूर्वकल्पना दिली पाहिजे. आम्ही पुढच्या कारवाईसाठी आम्ही परत समोरच्या आणि सांगू, विचारू, रिक्वेस्ट करू. नाही ऐकले तर आम्ही आमचा मार्ग व्यवस्थित काटेकोरपणे आम्ही सगळेजण त्याच्यावर न्याय मागू. शासन दरबारी गेले 3 वर्ष तुम्ही दादा मागताय, काहीच मिळालं नाही. आता पुढची भूमिका काय असणार आहे? पुढचे आम्ही उपोषण करू. जे काय आता हिते मारायचं आहे, हिथं काय आम्हाला न्याय मिळतच नाही. आम्ही उपोषण करू. आम्हाला जे जे करता येईल कायद्याने, रीतसर, न्यायाने ते आम्ही करू. कारण हे आमच्यावर अत्याचार करतायत आणि हे केलेला प्रत्यक्षात तुम्ही बघा. मला सांगा, आमच्या प्रत्येकाच्या जबडे आहेत. आमच्या हिश्श्याला जबडे आलेले आहेत. तिथे आम्ही घरं बांधली. आता ज्याचा घर मंदिरासाठी तुटलेला त्याने घर बांधू नये का? मग जर बांधू नये तर बांधलेल्या घरामध्ये प्रत्येकाने कोणाला तकलीफ होत असेल त्याने आमचा सहिष्येदार म्हणून नाव टाकायचा. आम्ही आमच्या घरामध्ये टाकतो आणि जे बेघर झालेले आहेत त्याचंही नाव टाकायचा. आमच्या तक्रारी होणार नाहीत. कसा रे? मग तक्रार द्यायचा काय? राहण्याचाच विषय आहे ना. मग राहण्याचाच विषय आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.